नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या केळ्याची भाजी. ही रिक्वेस्ट सविता दोंडे यांची आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: ही कच्ची केळी मी अर्धा किलो घेतलेली आहे. हे हे त्याच्यातलं दाखवण्यासाठी मी एक केळं ठेवलेलं आहे. तर साफ करते वेळी ते वरून अशी वरच्यावर साल काढून घ्यायची त्याची. अशी निघते साल त्याची. पूर्णपणे ती साल काढायची नाही आहे, वरच्यावर अशी काढून घ्यायची. आणि ह्या केळ्यांना जर भाजीच्या केळ्यांना राप असतो, म्हणजे चिकटपणा असतो, तर ती साफ केल्या पाण्यामध्ये ठेवायची, नाही तर ती काळपट होतात सगळी. ही अशी वरच्यावर काढून घ्यायची त्याची. हे असं काढून झालेलं आहे. इथून असे 2 भाग करायचे त्याचे. आणि मग हे असे 2 भाग करून जसे मी बारीक केले, तुम्हाला जेवढे बारीक हवे किंवा जाड हवे तसे तुम्ही ठेवू शकता. हे 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतले. हे 3 चमचे ओला खोबरं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. छोटा अर्धा चमच राई आहे. चवीपुरतं मीठ आहे. छोटा अर्धा चमच जिरं आहे. छोटा अर्धा चमच हळद आहे. आणि हे हिरवे 3 मिरचे मी घेतले आहे. आणि हिंग आहे. हे सगळं आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. 2 चमचे आपण तेल वापरणार आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. पहिल्यांदा आपण जिरं घालूया. गॅस मिडियम ठेवायचा आहे. राई, कढीपत्ता आपण घालूया. कढीपत्ता दाखवला नव्हता. आता कांदा. आता हा कांदा चांगला आपण परतून घेऊया. थोडा मीठ टाकूया. मिरची घालूया. थोडी कोथिंबीर घालूया. हळद. आता आपण केळी घालूया. केळी घालण्यापूर्वीच पाणी काढायचं. अगोदर पाणी काढायचं नाही, तर केळी काळी होऊन जातात. मीठ घालून घेऊया. आणि छोटंसं 1 ग्लास पाणी आपण घालूया. गॅस मिडियम आचेवर ठेवून आपण आता झाकण लावून घेऊया. आणि 5 मिनटं आपण हे शिजू देऊया. झाकण ठेवून आपली 5 मिनटं झालेली आहे. आता आपण खोबरं टाकून घेऊया. केळं आपलं शिजलेलं आहे. तरी आता आपण जरा एकदम मंद आचेवरती 2 मिनटं झाकण ठेवूया. 1 मिनिट झाला. थोडासा हिंग वरून टाकूया आपण. कोथिंबीर घालूया.
हिंग घातल्यावर 2 मिनटं झाली आहे आणि भाजी आता ही पूर्ण आपली झालेली आहे. ह्या भाजीला आपल्याला 13-14 मिनटं लागलेली आहेत. गॅस बंद करूया. कच्च्या केळ्याची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. एकदम चविष्ट झाली आहे आणि शिजली पण एकदम सुंदर शिजली. अशी केळ्याची भाजी एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.